आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल। शिवसेना शिंदे गटाच्या धुळे जिल्हा अध्यक्षपदी श्रीमंत 1008 अवधूत गिरी महाराज यांची बिनविरोध निवड। धुळे जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आध्यात्मिक सेनेच्या जिल्हा अध्यक्षपदी श्रीमंत 1008 अवधूत गिरी महाराज यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे। त्यांच्या सामाजिक, धार्मिक व संघटनात्मक कार्याची दखल घेत पक्षाच्या वतीने त्यांच्यावर संपूर्ण धुळे जिल्ह्याची जबाबदारी सोपविण्यात आली। तसेच हिंदू एकता निर्माण संघ महाराष्ट्रचे प्रदेश अध्यक्ष म्हणूनही महाराजांनी संपूर्ण राज्यात उल्लेखनीय कार्य केले असून हिंदू समाज संघटन, सेवा कार्य आणि सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी त्यांनी सातत्याने पुढाकार घेतला आहे। त्यांच्या निवडीमुळे धुळे जिल्ह्यात शिवसेना संघटन अधिक मजबूत होईल, असा विश्वास पक्ष पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला। त्यांच्या या नियुक्तीबद्दल विविध स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे। लोकप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र उपसंपादक वामन शिंदे।